Oriental garden lizard, sarda, कॅलोटस वर्सिकलर, कूळ आगामिडी रंग बदलतो, नराचा लाल गळा. दिस इज अ ब्युटिफुल गार्डन. यू कॅन सी जंगल, नुसत्या वेली, इकडे तिकडे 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 सगळ्या वेली चढल्या आहेत वर. हा इथे रस्ता गोल फिरतो. अँड दॅट्स द एंड ऑफ द नेचर्स ट्रेल. यू गो बॅक टू द सेम प्लेस फ्रॉम वेअर यू केम. Let's stick around here. Okay, here Indian almond, बदामाचं झाड आहे, जंगली बदाम. हे पहा इकडे खाली सो मच ऑफ ग्रोथ, ब्युटिफुल ग्रीन ग्रोथ. सगळ्या वेली, झाडचारची बांबू ह्याच्या सपोर्टवर चढलेल्या आहेत. भर दुपारची 3 वाजले आहेत आणि इथून समुद्र दिसतोय. नरिमन पॉईंटच्या बिल्डिंग्स दिसत आहेत उंच उंच. सम ऑफ दोज बिल्डिंग्स, वन बिल्डिंग यू कॅन सी इज व्हेरी टॉल and slender. I guess maybe it is more than 70 floors.